Hello students, a very good morning to all of you. Now students, as you know that yesterday we have done the half story of the Tempest. The Tempest म्हणजे वादळ. या लेसनची आपण अर्धी स्टोरी काल आपण पाहिलेली आहे. इन दॅट लेसन वी कॅन अंडरस्टँड, आपण या स्टोरीच्या लेसनच्या माध्यमातून आपल्याला कळलेलं आहे की इट्स अ इमॅजिनरी स्टोरी. ही पूर्ण कल्पना शक्तीवर आधारित अशी ही स्टोरी आहे. मॅजिक, इमॅजिनेशन वी कॅन सी इन द स्टोरी. आता आपण या स्टोरीमध्ये काय बघू शकतो तर जादू, मॅजिक, भूत, स्पिरिट, आत्मा अशा प्रकारे. नाव आपण काल पाहिलं की या स्टोरीमध्ये कोणते कोणते कॅरेक्टर्स आहेत. प्रॉस्पेरो, देन अँटोनियो, अलोन्सो, गोन्झालो, सेबॅस्टियन, फर्डिनांड अँड मिरांडा हे सर्व ह्युमन बीइंग्स आहेत. आणि एरियल ही स्पिरिट आहे, एक आत्मा आहे जी की गुलाम आहे प्रॉस्पेरोची. ओके. त्यानंतर कॅलिबन हे मॉन्स्टर आहे आणि विच कोण आहे, सायरॉक्स. ओके. मग हे कोण आहेत, सर्व भूत, प्रेत, आत्मा, चेटकिन वगैरे हे सर्व आहेत आणि ह्युमन बीइंग्सचे कॅरेक्टर हे आहेत. ओके. मग आता आपण पाहिलं की प्रॉस्पेरो आणि मिरांडा हे ज्या आयलँडवरती आहेत त्याच आयलँडवरती अँटोनियो, अलोन्सो, गोन्झालो आणि सेबॅस्टियनची बोट येऊन थांबते आणि फर्डिनांड हा जो काही प्रिन्स आहे तो त्या बीचवरती एकटाच फिरत आहे. का तर तो एकटा समुद्रात उडी मारल्यामुळे या 5 जणांची ताटातूट झाली. हे चौघंसुद्धा त्या जंगलामध्ये त्यांना कुठं जायचं हे माहीत नसल्यामुळे ते फक्त फिरत आहेत. हू आर रोमिंग इन दिस फॉरेस्ट? Antonio, Alonso, Gonzalo and Sebastian. They are roaming in the forest because they doesn't know where they have to go. Okay. And the Ferdinand, the prince of the Naples, that is Alonso's son. Okay. So he was also roaming in the beach. Now let's see what happened next. Ariel, my joyful spirit, said Prospero, bring Ferdinand here at once, for my daughter must see him. मग आता तो जो काय आहे प्रॉस्पेरो तो काय म्हणतो एरियलला की एरियल हे माझ्या चांगल्या स्पिरिट, चांगल्या आत्मा, माझा तू काही खूप चांगला गुलाम आहेस, तू माझ्यासाठी एक काम कर, फर्डिनांडला या इथे माझ्या जवळ माझ्या समोर घेऊन ये. माझ्या मुलीला म्हणजेच मिरांडाला फर्डिनांडला मला दाखवायचे. रिमेंबर मास्टर, आय हॅव सर्व्ड यू जॉयफुली all these years and you promised me that you would set me free one day. मग तो काय म्हणतो एरियल की तुम्हाला लक्षात येते का मास्टर की मी तुमची इतक्या वर्ष खूप मनापासून लॉयलपणे सेवा केलेली आहे आणि तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की तुम्ही मला मुक्त कराल, परंतु अजूनही तुम्ही मला मुक्त केलेलं नाही आहे. म्हणजे बाकीच्या आत्मांना काय केलं त्याने, तिथून त्या झाडाच्या खोडातून मुक्त केलं आणि फिरून दिलं कसंही, परंतु एरियलला त्यांनी गुलाम बनवून ठेवलं होतं. परंतु एरियल सुद्धा त्याच्या कामाशी कसा होता, लॉयल होता. तो अगदी मनापासून त्याचं काम करायचा. आता त्याला सुद्धा फ्री होण्याची इच्छा झाली होती. म्हणून तो काय म्हणतो की तुम्हाला आठवतंय का, तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की तुम्ही मला फ्री कराल म्हणून. ओबे माय कमांड्स नाव, प्रॉस्पेरो सेड टू हिम, अँड इन 2 days आय शॅल सेट यू फ्री. मग तो काय म्हणतो की ओबे माय कमांड्स म्हणजे मी आता जी काही तुला ऑर्डर दिलेली आहे त्या ऑर्डरचं पालन कर आणि तू जर का या ऑर्डरचं व्यवस्थित पालन केलंस तर पुढच्या 2 दिवसात मी तुला फ्री करेन. एरियल अज्युमिंग अ फॉर्म विजिबल टू फर्डिनांड enchanted the prince with a beautiful song, leading him carefully into the presence of Prospero and Miranda. And all happened exactly as Prospero had planned. आता एरियलनं काय केलं, जे एरियल सॉन्ग आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, एरियलचं जे काही गाणं आहे तो जे गाणं सतत गुणगुणायचा ते गाणं म्हणत फर्डिनांड या प्रिन्सला एरियल अदृश्य झाला. ओके. एरियल कुणालाही दिसेनासा असा झाला आणि ते फक्त गाणं गुणगुणत त्याने फर्डिनांडला प्रॉस्पेरो आणि मिरांडा यांच्या समोर आणून ठेवलं. म्हणजे तो फक्त गाणं म्हणत होता आणि जिथं फर्डिनांड होता तिथं गेला आणि तिथून गाणं गुणगुणत गाण्याच्या दिशेने फर्डिनांडला स्वतःच्या मागे मागे ओढवत त्याने प्रॉस्पेरो आणि मिरांडा यांच्या समोर आणून ठेवलं. आणि जसं प्रॉस्पेरोनं प्लॅन केलं होतं तशाच प्रकारे सर्व काही घडत होतं. मिरांडा, who had never seen any human being except his father,
looked at the handsome young prince and was thrilled. आता मिरांडा जी काही मुलगी होती ती अगदी लहान बेबी असल्यापासून बाळ असल्यापासून त्या आयलँडवरती होती आणि तिने तिचे वडील फक्त वडिलांनाच ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून तिनं पाहिलेलं होतं. म्हणजे हे तिनं आत्तापर्यंत जे काही पाहिलेले होते ते कोण होते? वेज, स्पिरिट्स, मॉन्स्टर्स. ओके, म्हणजे तिनं आत्तापर्यंत ह्युमन बिईंगला तिचे वडील सोडले तर कोणत्याही ह्युमन बिईंगला तिने पाहिलेलं नव्हतं. आणि आज जेव्हा ती फर्डिनांडला समोर पाहते दॅट ही वॉज प्रिन्स, सो ही वॉज ऑब्वियसली चार्मिंग. आता तो प्रिन्स होता, एक राजकुमार होता, त्यामुळे तो अर्थातच खूप हँडसम चार्मिंग असा होता. मग त्यामुळं ती जेव्हा त्याला पाहते त्यावेळेस तिला तो खूप आवडतो. ओके, आय माइट कॉल हिम अ थिंग डिवाइन, शी एक्सक्लेम, फॉर नथिंग नॅचरल आय एव्हर सॉ सो नोबेल. मग ती काय म्हणते की मी याच्यासारखा नोबेल, याच्यासारखा हँडसम आजपर्यंत कधीही पाहिलेला नाही असं ती बोलते. फर्डिनांड टू, आणि ती काय ज्यावेळेस ती फर्डिनांडला पाहते मिरांडा त्यावेळेस ती फर्डिनांडला काय बोलते की मी याला थिंग डिवाइन, म्हणजे मला असं वाटतं ही काहीतरी दैवी शक्ती आहे याच्यामध्ये, कारण याच्यासारखा आता तिने आजपर्यंत जे काही आता तिच्या वडिलांना ती पाहिलेलं आहे तिनं ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून, परंतु तिचे वडील एक मॅजिशियन असल्यामुळे त्यांचा जो काही वेश होता, ज्यांचं जे काही कॉस्ट्यूम असायचं ते जादूगाराप्रमाणे, आणि त्यांना तिथे व्यवस्थित कपडे वगैरे मिळत नसल्यामुळे त्यांचं जे काही कॉस्ट्यूम होतं ते वेगळंच विचित्र असं होतं. आणि जे बाकीचे जे लोक होते जसे की विच असेल, स्पिरिट्स असतील, मॉन्स्टर असतील, ते अर्थातच खूप विचित्र दिसणारे होते. म्हणून ज्यावेळी तिनं पहिल्यांदा फर्डिनांडला पाहिलं त्यावेळेस तिला असं वाटलं की ही कोणीतरी दैवी शक्ती असणार आहे. ती मनातच विचार करू लागली की मनातच ती बोलली की ही कोणीतरी नक्कीच दैवी शक्ती आहे, कारण याच्या इतकं सुंदर, हँडसम, चार्मिंग असा माणूस आजपर्यंत पाहिलेला नाही, त्यामुळे कदाचित ही दैवी शक्ती काहीतरी असणार आहे. Ferdinand too was astonished to see such a beautiful young girl in a desolate place like the island. आता फर्डिनांड सुद्धा त्याच्या मनामध्ये काहीतरी विचार करत होता, कारण त्यालाही असं वाटलं की या रटाळ अशा म्हणजे या इतक्या भकास अशा आयलँडमध्ये जिथे कोणीही ह्युमन बिईंग नाही आहे अशा आयलँडमध्ये ही इतकी सुंदर अशी मुलगी कशी काय असू शकते. मोस्ट शुअर शी इज द गॉडेस ऑफ द आयलँड. आणि तो म्हणला की नक्कीच मी खात्री देऊन सांगतो की या आयलँडची ही देवी असणार आहे. गॉडेस म्हणजे देवी, नक्कीच ही आयलँडची देवी असणार आहे. ही थॉट टू हिमसेल्फ, तो त्याच्याच मनामध्ये विचार करत होता. तो बोलला का स्पष्टपणे नाही, तो त्याच्या मनामध्ये विचार करत होता. आणि मिरांडाला सुद्धा काय वाटलं की फर्डिनांड हा कोणता तरी दैवी शक्ती असलेला माणूस आहे, म्हणूनच तो इतका सुंदर हँडसम आहे. आणि फर्डिनांडला वाटलं की मिरांडा ही देवी आहे या आयलँडची. ॲज दे गेज्ड ॲट ईच अदर इन वंडर, ॲडमिरेशन अँड लव, प्रॉस्पेरो वॉज सिक्रेटली प्लीज्ड बट आउटवर्डली ही प्रिटेंडेड टू बी अँग्री. आता ज्यावेळी फर्डिनांड आणि मिरांडा हे दोघंही एकमेकांकडे बघत होते. गेज्ड म्हणजे त्या दोघांची एकमेकांकडे जी काही नजर होती ती दोघांची एकमेकांकडे होती. आणि त्यावेळी ते दोघं जी होती ते एकमेकांकडे एक प्रकारचं प्रेम, आपुलकी अशा भावनेने ते दोघं एकमेकांकडे बघत होते. बट आउटवर्दी ही प्रिटेंडेड टू बी अँग्री. आता प्रॉस्पेरो त्या दोघांना बघून खूप खुश झाला होता, मनातून तो खूप खुश झाला होता, पण तो आउटवरती म्हणजे तो बाहेरून असं दाखवत होता की मी खूप रागात आहे, परंतु तो आतून मनातून खूप खुश झालेला होता. ही accused the prince of saying on the island to capture it for himself. Follow me, he said to the prince, I shall tie you up neck and feet together. मग तो काय म्हणतो की त्याला माहीत होतं की त्याने स्वतः त्या प्रिन्सला तिथपर्यंत आणलेलं आहे आपल्या मुलीसाठी, हे त्याला माहिती होतं, परंतु त्याने बाहेरून असं दाखवलं की मी तुझ्यावरती खूप चिडलेलो आहे, रागवलेलो आहे, तू इथं हेरगिरी करायला आलायस का, मग कम विथ मी, मला माझ्यासोबत ये, माझ्या पाठीमागे ये, मी तुला उलटं लटकवतो, अशा प्रकारे तो रागाने त्याला बोलला. द ब्रेव प्रिन्स ड्रीव हिज स्वॉर्ड टू डिफेंड हिमसेल्फ. तो स्वतःला वाचवण्यासाठी, जो काही प्रिन्स आहे फर्डिनांड, तो स्वतःला वाचवण्यासाठी प्रॉस्पेरो ज्या प्रकारे ऑर्डर द्यायचा त्याच्या ऑर्डरचं तो पालन करत होता.
But Prospero waved his magic stick and the prince was forced to stand like a statue, as still as stone. आता प्रॉस्पेरोनं काय केलं, त्याची जी काही स्टिक होती, मॅजिक स्टिक होती, जादूची काठी होती, ती जादूची काठी फिरवली आणि त्या फर्डिनांडला म्हणजेच प्रिन्सला एका जागी एखाद्या स्टॅच्यूप्रमाणे, एखाद्या पुतळ्याप्रमाणे, कडक दगडासारख्या अशा पुतळ्याप्रमाणे उभं राहायला त्याने जादू केली. मिरांडा begged her father to be kind to the sweet prince. मिरांडाने आता सुद्धा तिच्या वडिलांकडे खूप भीक मागितल्यासारखे केले की प्लीज प्लीज त्याला मोकळं करा, त्या राजकुमाराला मोकळं करा, अशी मिरांडा विनवणी करू लागली. बट प्रॉस्पेरो took the prince to a cave where he was made to work, carrying heavy logs. This was only a trial of his love, for as he watched them from afar. आता मिरांडा तिच्या वडिलांकडे खूप विनवणी करत होती की प्लीज तुम्ही त्याला सोडा, प्लीज त्याला मोकळं करा. परंतु प्रॉस्पेरोनं काय केलं, त्याला एकतर बंदिस्त बनवलं, एका स्टॅच्यूप्रमाणे पुतळ्याप्रमाणे पहिल्यांदा केलं आणि त्यानंतर पुन्हा त्याला तिथून तो घेऊन एका केव म्हणजे गुहेमध्ये गेला की जिथे त्याने लाकडाचे काही ओंडके ठेवलेले होते आणि त्याला त्या फर्डिनांडची प्रेमाची परीक्षा घ्यायची होती. म्हणजे अर्थातच प्रॉस्पेरोच्या मनात काय होतं की मिरांडाचं आणि फर्डिनांडचं लग्न लावून द्यायचं, परंतु माझ्या मुलीला मी फर्डिनांडला देणार, म्हणजे त्यानं काहीतरी परीक्षा पास केली पाहिजे. म्हणून प्रॉस्पेरोनं काय केलं, फर्डिनांडला एका गुहेमध्ये घेऊन गेला आणि तिथे जाऊन लाकडाचे काही ओंडके होते त्याच्याबद्दल काही टास्क करायला सांगितली, त्या लाकडाच्या ओंडक्यांबद्दल. आणि तो तिथे फर्डिनांडसोबत मिरांडासुद्धा होती आणि तो लांबून पाहत होता की ते दोघांचं नक्की इंटरॅक्शन कशा प्रकारे आहे. I shall be king of Naples one day, Ferdinand said to Miranda, and you shall be my queen, I promise you. आता ते दोघं त्या केवमध्ये, त्या गुहेमध्ये ते दोघं होते, ते दोघं एकमेकांकडे बघत राहिले आणि ते दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले होते. आता हे बघून ऑब्वियसली प्रॉस्पेरोला खूप आनंद झाला, कारण प्रॉस्पेरोनं जे काही प्लॅन केलं होतं तशाच प्रकारे सगळं घडत होतं. फर्डिनांडला मिरांडा आणि मिरांडाला फर्डिनांड दोघेही आवडलेले होते, ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात गुंग होऊन गेलेले होते त्या गुहेमध्ये असताना. मग त्यावेळी फर्डिनांड मिरांडाचा हात हातात घेऊन म्हणतो की मी तुला वचन देतो की एक वेळी, म्हणजे आत्ता मी प्रिन्स आहे, त्यामुळे पुढे जाऊन मी कोण होणार, राजा होणार. तर मी पुढे जाऊन राजा होणार आहे, त्यामुळे मी जर का राजा झालो तर तू माझी राणी असणार, यू विल बी माय क्वीन, तू माझी राणी होणार, हे मी तुला वचन देतो, म्हणजे मी तुझ्याशी लग्न करेन असं तिला तो वचन देतो. ॲट दिस प्रॉस्पेरो स्माइल्ड अँड appearing before them said to Ferdinand. आता प्रॉस्पेरो जो काय होता तो लांबून हे सगळं पाहत होता. मग प्रॉस्पेरो हसला आणि पुन्हा फर्डिनांडच्या जवळ येऊन फर्डिनांडला बोलला, ऑल युअर ट्रबल्स वेअर मेअरली ट्रायल्स ऑफ युअर लव्ह and you have nobly stood the test. Now I give you my daughter, a priceless gift. मग प्रॉस्पेरो जो हे लांबून सगळं पाहत होता त्याने हे पण पाहिलं होतं की फर्डिनांड जो आहे तो त्याची दिलेली टास्क कशा प्रकारे करतोय हे सुद्धा त्याने पाहिलं होतं. म्हणून तो प्रॉस्पेरो फर्डिनांडच्या समोर येतो आणि फर्डिनांडला बोलतो की आय हॅव सॉ दॅट यू हॅव पास्ड इन युअर टास्क अँड दॅट इज ऑल बिकॉज यू आर इन लव्ह विथ माय गर्ल मिरांडा, सो आय गेव यू सम टास्क. मग तो त्याला सांगतो की हे सगळं मी तुला टास्क का करायला लावल्या, का तर तू माझ्या मुलीच्या प्रेमात आहेस आणि मला हे पाहायचं होतं की तू सगळ्या टास्क कंप्लीट करतोयस की नाही, सगळ्या परीक्षा पास करतोयस की नाही, आणि तू सगळ्या परीक्षा व्यवस्थितपणे पास केलेल्या आहेस. अँड आय एम गिविंग माय डॉटर टू यू. आता मी माझी मुलगी तुला देत आहे आणि एक प्राइसलेस गिफ्ट, एक खूप असं प्राइसलेस ज्याची काहीही किंमत होऊ शकत नाही, तुलना होऊ शकत नाही, असं गिफ्ट मी तुला देत आहे, म्हणजे माझी मुलगी तुला लग्न करून देत आहे. In the meanwhile, in another part of the island, the evil and treacherous Antonio was once again plotting a murder. आता इन द मीनवाईल म्हणजे हे सगळं एका बाजूला चाललेलं असताना दुसऱ्या बाजूला इन अनादर पार्ट ऑफ द आयलँडच्या दुसऱ्या बाजूला काय चाललेलं होतं, द इव्हिल अँड ट्रेजर्स अँटोनियो. आता अँटोनियो जो आहे तो कसा आहे, अगदी दुष्ट प्रवृत्तीचा आहे, इव्हिल म्हणजे राक्षसी वृत्तीचा. तो अँटोनियो
वॉज अ इविल, ही वॉज प्लॉटिंग अ मर्डर. तो पुन्हा एकदा दुसरा मर्डर करण्याच्या प्लॅनमध्ये आहे. दिस टाइम ही प्लॅन टू किल किंग अलोन्सो. आता या वेळेला अँटोनियोनं कोणाचा मर्डर करण्याचं टार्गेट केलेलं आहे? अलोन्सो. ओके, अलोन्सो कोण आहे? किंग ऑफ नेपल्स. आता नेपल्सचा राजा अलोन्सो मीन्स फर्डिनांड्स फादर. फर्डिनांडचे जे काही फादर आहेत त्यांचं म्हणजेच अलोन्सोचं मर्डर करण्याच्या प्लॅनमध्ये तो आहे. सो दॅट हिज ब्रदर सेबेस्टियन कुड बिकम द किंग. तर का तो प्लॅन करतोय? का तर अलोन्सो जर का मरण पावला, त्याचं जर का मी मर्डर केला, तो मरण पावला, तर अलोन्सोच्या ऐवजी तिथे राजा कोण बनेल? मग अलोन्सोचा भाऊ सेबेस्टियन. मग सेबेस्टियनला राजा बनवण्यासाठी अँटोनियो प्लॅन करत आहे. The two wicked men were about to kill the sleeping king when Ariel woke him up, saving his life in the nick of time. आता ज्यावेळी अलोन्सो झोपलेला असतो, अलोन्सो हा गाढ झोपेत आहे आणि तो झोपलेला असताना दोन वाईट प्रवृत्ती असलेली लोक जशी की अँटोनियो आणि सेबेस्टियन. आता अँटोनियो हा सेबेस्टियनला हेल्प करत आहे का तर सेबेस्टियन हा अलोन्सो मेल्यानंतर सेबेस्टियन हा तिथला राजा होईल, म्हणून अँटोनियो जो आहे तो सेबेस्टियनची हेल्प करत आहे. कोणाला मारण्यासाठी? अलोन्सोला मारण्यासाठी. सो त्यावेळी ज्यावेळी तो हेल्प करत आहे त्याला मारण्यासाठी, त्यावेळी एरियल ही जी काही स्पिरिट आहे म्हणजे आत्मा आहे जो की कोण आहे? प्रॉस्पेरोचा गुलाम. ओके, एरियलला हे कळतं की आता अलोन्सो मरणार आहे आणि अलोन्सो जर का मेला तर सेबेस्टियन हा तिथला राजा होईल. मग जो प्रॉस्पेरोचा जो प्लॅन आहे फर्डिनांड आणि मिरांडा या दोघांचं लग्न लावून द्यायचं आणि फर्डिनांड आणि मिरांडा ते तिथले राजा राणी होतील, तो प्लॅन फ्लॉप होईल. म्हणून एरियल काय करतो? एका चांगल्या उद्देशाने का होईना पण एरियल अलोन्सोला त्याच्या शक्तीने जागं करतो. म्हणजे आता ऑब्वियसली एरियल हे स्पिरिट असल्यामुळे कोणालाही दिसत नाही. मग एरियल अलोन्सोला झोपेतून जागं करतो का तर तो जर का झोपेत असता तर या दोघांनी त्याचा मर्डर केला असता. मेनी मोर ट्रिक्स अँड डिड एरियल प्ले ऑन प्रॉस्पेरोज इनेमीज. ही कॉज देम टू वंडर अबाउट. आता खूप काही ट्रिक्स यूज केल्या. एकतर अँटोनियो आणि सेबेस्टियन या दोघांनी अलोन्सोला मारण्यासाठी पण खूप काही ट्रिक्स यूज केल्या आणि शिवाय एरियलने मेनी मोर ट्रिक्स डिड एरियल प्ले ऑन प्रॉस्पेरोज इनेमी. आता एरियलने सुद्धा जे काही प्रॉस्पेरोचे हे इनेमीज होते त्यांच्यावरती एरियलने सुद्धा काही त्याच्या ट्रिक्स यूज केलेल्या होत्या. ही कॉज देम टू वंडर अबाउट. ही फिल्ड देअर इयर्स विथ स्ट्रेंज अँड फ्राइटफुल नॉईज वेन दे वेअर फेंट विथ हंगर. आता एरियल काय करायचा? ऑब्वियसली ही वॉज अ स्पिरिट. एरियल एक स्पिरिट होती, एक आत्मा होती. त्यामुळे तो काय करायचा? एकतर त्या चौघांना खूप त्याने जंगलामध्ये फिरवलं, त्यांचे रस्ते चुकवायचा त्याच्या जादूच्या साह्याने आणि कधी कधी त्यांना त्याचे जे काही त्याचं गाणं होतं ते गाणं बोलायचा आणि त्या सर्व जे काही इनेमीज होते प्रॉस्पेरोचे त्या सर्वांना भुकेलं करायचा आणि भुकेलं करून ही सॅट अ ह्यूज बँकेट बिफोर देम. त्यांना इतकं भुकेलं करायचं, भुकेने व्याकुळ करायचं आणि त्यांच्या पुढे एक खूप काही खाण्याचं सामान वगैरे तो ठेवायचा. ओन्ली टू टेक इट अवे वेन दे टच द फूड. आणि ते जेव्हा त्या समोर ठेवलेल्या अन्नाला टच करायला यायचे त्यावेळी ते अन्न अचानक नाहीसं व्हायचं. म्हणजे त्याने अक्षरशः कोणी एरियलने या चौघांना त्या जे काही आयलँडवरती ते काही फिरत होते त्या चौघांनाही त्यांना अगदी मोडकळीस आणलं होतं. म्हणजे त्यांना खूप त्रास दिला होता. When the men were nearly out of their senses with fear and hunger. आता ते सर्वजण घाबरले होते. हे असं का होते? आपल्याला खाण्याच्या वस्तू दिसत आहेत, अचानक सर्व गायब होत आहेत आणि त्यांनी शिवाय एरियलने अजून काही ट्रिक्स सुद्धा वापरले होते. एरियल ऑल्सो यूज अनादर ट्रिक्स टू ट्रबल देम. कशासाठी? त्यांना त्रास देण्यासाठी. त्यामुळे ते अर्थातच खूप घाबरलेले होते आणि शिवाय भुकेने व्याकुळ झाले होते. दे वर फिलिंग व्हेरी हंग्री ऑल्सो अँड दे वर इन फिअर ऑल्सो. ते भीतीत सुद्धा होते आणि घाबरलेले सुद्धा होते. शिवाय त्यांना भूकही खूप लागलेली होती. एरियल रिमाइंडेड देम ऑफ देअर टीचरी अँड विकेडनेस इन द पास्ट. आता एरियलनं काय केलं?
अशी त्यांना त्रास असा प्रकारे दिला की त्यांनी जे काही त्यांच्या पास्टमध्ये, त्यांच्या भूतकाळामध्ये जे जे काही वाईट कर्म केलेले आहेत, वाईट काम केलेलं आहे, ते सर्व त्यांना आता आठवू लागलेलं होतं आणि ते आठवण्यासाठी एरियल वॉज ट्रबलिंग टू देम. King Alonso and the loyal Lord Gonzalo were filling with grief for all the injustice that had been done to Prospero. In the repentant mood, Ariel brought them before Prospero. आता किंग अलोन्सो अँड द लॉयल लॉर्ड गोन्झालो, आता अलोन्सो जो आहे, अलोन्सो आणि लॉयल लॉर्ड गोन्झालो या दोघांनाही जाणवलं की आपण जे काही केलं होतं ते खरंच चुकीचं होतं. आपण प्रॉस्पेरोच्या बाबतीत जे काही केलं, त्याला त्या बोटमध्ये सोडलं, तिथून त्याला असंच जाऊ दिलं, ते जे काही केलं आपण ते गोन्झालो आणि अलोन्सो या दोघांनाही समजलं की आपण जे काही केलं होतं ते वाईट होतं. फॉर ऑल द इनजस्टिस दॅट हॅड बीन डन विथ प्रॉस्पेरो, आणि आपण काय केलेलं आहे, प्रॉस्पेरोसोबत आपण अन्याय केलेला आहे हे त्यांना कळलं. ॲट फर्स्ट दे कुड हार्डली रिकग्नाइज हिज फॉर्मर ड्यूक ऑफ मिलान. आता हे जेव्हा त्यांना जाणवलं की आपण जे काही केलं होतं आपल्या पास्टमध्ये, दॅट वॉज व्हेरी रॉंग, आपण आपल्या पास्टमध्ये केलेलं जे काही कार्य होतं, कर्म होतं ते चुकीचं होतं, हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा एरियल जो काही स्पिरिट आहे त्या एरियलने या चौघांनाही प्रॉस्पेरोच्या समोर आणलं. अँड वेन दे कम इन फर्स्ट टाइम, दॅट टाइम दे कुड नॉट रिअलाइज दॅट हिज फॉर्मर ड्यूक ऑफ मिलान. आता फॉर्मर ड्यूक म्हणजे जो काही मिलानचा सुरुवातीचा राजा होता प्रॉस्पेरो, त्याला ते ओळखू शकले नाहीत का, तर त्याला एक तर ते इतक्या दिवसांनी बघत होते आणि त्यांना हेही माहिती नव्हतं की तो जिवंत आहे की मृत अवस्थेत आहे, मेलेला आहे, हे सुद्धा त्यांना माहिती नव्हतं. सो दे कुड नॉट रिअलाइज दॅट ही इज प्रॉस्पेरो. फॉर ही वॉज क्लोथ in his magic robe and as well as Prospero was clothed in a magic robe. म्हणजे प्रॉस्पेरोच्या अंगावरती जे काही वस्त्र होती, कपडे होती, ते एका मॅजिशियनचे ज्या प्रकारे कपडे असतात त्या प्रकारे कपडे होते. त्याचा जो काही वेश होता, अवतार होता, तो सुद्धा वेगळा विचित्र असा होता, त्यामुळे ते अर्थातच त्याला ओळखू शकले नाहीत. बट प्रॉस्पेरो रिव्हील्ड हिमसेल्फ टू देम इन हिज ओन फॉर्म. पण प्रॉस्पेरोनं त्यांना सांगितलं की मी नक्की कोण आहे ते त्यांना सांगितलं, समजून सांगितलं आणि शिवाय प्रूफ सुद्धा दिला. ही थँक्ड गोन्झालो फॉर हिज काइंडनेस अँड रिप्रोच्ड द किंग अँड अँटोनियो फॉर देअर ट्रेचरी. आता जे काही गोन्झालोनं काम केलं होतं, गोन्झालोनं काय केलं होतं, ज्यावेळेस त्यांची शिप निघाली होती त्यावेळेस तो एक चांगली आत्मा असल्यामुळे त्यानं त्यांच्या त्या शिपमध्ये बरंचसं काही चांगलं खाण्यासाठी पिण्यासाठी, शिवाय त्याची पुस्तकं वगैरे शिपमध्ये ठेवलेली होती. सो त्यामुळे प्रॉस्पेरो गोन्झालोची खूप म्हणजे धन्यवाद करतो. आणि त्यानंतर किंग आणि अँटोनियो, जो काही किंग आहे अलोन्सो आणि अँटोनियो, हे दोघं जे आहेत त्या दोघांना काय करतो, त्यांनी केलेल्या विचित्र कामासाठी, वाईट कामासाठी शिक्षासुद्धा देतो. द किंग अँड द अदर कंट्रीयर्स वेअर अशेम्ड. दे बेग्ड प्रॉस्पेरोज फॉरगिव्हनेस. I have been duly punished for my sins, cried King Alonso. आता द किंग अँड द अदर कंट्रीज, आता जो काही राजा आहे तो राजा आणि इतर जे काही लोक आहेत ते सर्व काय म्हणतात की आपण आजपर्यंत दे बेग प्रॉस्पेरोज फॉरगिव्हनेस, ते सर्व काय म्हणतात की बेग करतात, म्हणजे ते प्रॉस्पेरोकडे एक प्रकारे आमच्या सुटकेची भीक द्या अशा प्रकारे त्यांना सुटकेची क्षमा याचना करतात. I have been duly punished for my sins, cried King Alonso, for I have lost my son and my kingdom is without on here. मग तो म्हणतो की प्लीज मला माफ कर, मला मृत होण्याची शिक्षा काही मला प्लीज देऊ नको. ऑलरेडी मी माझ्या मुलाला गमावलेला आहे, ही कदाचित माझ्यासाठी शिक्षाही असू शकेल, त्यामुळं माझ्या मुलाच्या व्यतिरिक्त, माझ्या मुलाच्या शिवाय मी राज्य चालवणं हे अवघड आहे. ऑलरेडी माझ्या बाबतीत ते झालेलं आहे, त्यामुळं मला माफ कर. प्रॉस्पेरो ड्रीव बॅक अ कर्टन फ्रॉम द एंट्रन्स ऑफ हिज केव. आता हे सर्व जे काही चाललेलं होतं ते केवच्या बाहेर, म्हणजे गुहेच्या बाहेर हे सर्व चाललेलं होतं. मग तो प्रॉस्पेरो काय करतो, त्याच्या गुहेचा जो काही कर्टन आहे, जो काही पडदा आहे तो बाजूला करतो. इनसाइड दे सॉ फर्डिनांड अँड मिरांडा हॅपीली प्लेइंग अ गेम ऑफ चेस.
आता ज्यावेळी तो पडदा बाजूला करतो त्यावेळेस त्यांना आतमध्ये काय दिसतं, तर फर्डिनांड आणि मिरांडा हे दोघं जे आहेत, फर्डिनांड आणि मिरांडा, दे वर प्लेइंग चेस. ते दोघंही खूप आनंदात चेस खेळत आहेत, बुद्धिबळ खेळत आहेत हे त्या सर्वांना दिसतं. नाव हॅपी अलोन्सो वॉज टू सी हिज लॉस्ट सन. हाऊ थ्रिल्ड he was to hear that Ferdinand was to marry of Duke of Milan's beautiful daughter. आता जो काही किंग अलोन्सो आहे तो खूप आनंदी होतो ज्यावेळी तो आपल्या मुलाला जिवंत, फर्डिनांड हा जो काही त्याचा प्रिन्स आहे त्या मुलाला जिवंत आणि चांगल्या अवस्थेत जेव्हा तो त्याला पाहतो त्यावेळेस तो खूप आनंदी होतो. आणि त्या उलट त्याला हा देखील आनंद होतो की आपला मुलगा सुंदर मिरांडा सोबत आता लग्न करणार आहे हे सुद्धा जेव्हा त्याला समजतं त्यावेळेस त्याला खूप आनंद होतो. सो इट ऑल एंडेड हॅपीली. प्रॉस्पेरो assured them that their ship was safely anchored and each and every sailor was safe on board. आता ह्या सर्वाचा शेवट कसा झाला, हॅपी एंडिंग झाला, अगदी शेवट चांगला झाला. मग त्यावेळी प्रॉस्पेरो काय करतो, एक शिप त्याच्या जादूच्या साह्याने एक शिप आणतो आणि त्या शिपमध्ये सर्वांना बसवतो आणि ती शिप अगदी सेफपणे त्यांच्या जे काही प्लेस आहे, मिलानचं जे काही प्लेस आहे, जागा आहे, तिथपर्यंत नेण्याची त्याची जबाबदारी असते. ऑन द फॉलोविंग डे दे ऑल सेट सेल फॉर नेपल्स. आता ते शेवटी नेपल्समध्ये येऊन सेफली पोचतात. वेअर फर्डिनांड अँड मिरांडा वेअर टू बी मॅरिड. आता तिथे जाऊन फर्डिनांड आणि मिरांडा या दोघांचंही लग्न होतं. वेविंग देम गुड बाय, एरियल प्रॉमिस देम calm seas and favorable winds. Prospero had set him free to wander where he would as free as the air. आता तिथं गेल्यानंतर एरियल सुद्धा त्यांच्यासोबतच तिथपर्यंत आलेला असतो. मग तिथं जाऊन ते सर्व ज्यावेळेस फर्डिनांड आणि मिरांडा या दोघांचंही लग्न होतं त्यानंतर एरियल टेल देम बाय. एरियल त्यांना सर्वांना बाय करतो आणि तिथून जायला निघतो. त्यावेळी प्रॉस्पेरो जो आहे तो एरियलला एका मुक्त करतो, त्याच्या म्हणजे गुलामीतून तो मुक्त करतो आणि तो सांगतो की तू आता एखाद्या हवेप्रमाणे मुक्त आहेस, तुला जिथे पाहिजे तिथे तू जाऊ शकतोस, जे पाहिजे तू करू शकतोस, तू आता माझ्या गुलामीतून मुक्त झालेला आहेस. Thus, after many years of hardship, Prospero was back in Milan. आता इतक्या वर्षाचा अथक परिश्रम केल्यानंतर, इतक्या वर्ष त्या आयलँडवरती राहिल्यानंतर प्रॉस्पेरो पुन्हा एकदा मिलानमध्ये आलेला होता. वेअर हिज पीपल वेलकम हिम विथ ग्रेट लव अँड जॉय. आता तिथं आल्यानंतर त्याची जी काही जनता होती त्या सर्व लोकांनी त्याचं अगदी प्रेमाने आनंदाने स्वागत केलं. ही डिसाइडेड टू ब्रेक हिज मॅजिक स्टिक अँड गिव्ह अप द प्रॅक्टिस ऑफ मॅजिक. नाव ही डिसाइडेड दॅट आय हॅव डन विथ माय मॅजिक. आजपर्यंत मी माझी खूप जादू वापरलेली आहे पण आता इथून पुढे आय विल नॉट यूज माय मॅजिक स्टिक. आता इथून पुढे मी माझी मॅजिक स्टिक यूज करणार नाही. सो ही ब्रेक डाऊन दॅट स्टिक. आता तो त्याची जादूची छडी काय करतो, मोडून टाकतो. ही वॉज हॅपी अँड प्लीज टू बी बॅक इन मिलान. आता तो पुन्हा आपल्या मिलान राज्यामध्ये आल्यामुळे तो खूप हॅपी असतो, खूप आनंदी असतो. बट ही वॉज हॅपी अबोव ऑल टू फॉरगिव्ह हिज ओल्ड इनेमीज who had wronged him cruelly. आणि तो दोन गोष्टींसाठी आनंदी असतो. एक तर तो पुन्हा मिलानमध्ये परत आला आणि त्याने त्याच्या जुन्या शत्रूंना माफ केलं. जुने शत्रूंनी त्याला माफी मागितली, त्याच्याबद्दल त्यांनी त्याला माफ केलं, यासाठी सुद्धा तो आनंदी असतो. इवन दो दे हॅड बीन ॲट हिज मर्सी ही डिड नॉट टेक रिवेंज ऑन देम बट व्हेरी नोबली फॉरगिव्ह देम. आता त्याच्या जागी तर का दुसरा कोण असता तर अर्थातच रिवेंज म्हणजे बदला, अर्थातच त्याचा बदला घेतला असता. परंतु प्रॉस्पेरोनं तसं न करता सर्वांना माफी दिली आणि सर्वांनी आनंदाने पुन्हा मिलानमध्ये प्रवेश केला, नेपल्समध्ये प्रवेश केला आणि तिथं येऊन सर्वजण आनंदाने राहू लागले. नाव दिस वॉज द हॅपी एंडिंग ऑफ द स्टोरी. हिअर वी हॅव डन विथ दिस लेसन. You have to write down the difficult words with its meaning as well as correct spelling, and you have to learn the spellings and meaning also, and you have to solve the English workshop as a homework. Thank you.